अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। दिवसेंदिवस वाढत चाललेल्या सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती व्हावी याकरिता वैभववाडी पोलीस प्रशासनाकडून सायबर जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला। विद्यार्थ्यांनी चांगले केले ते आणि एकदम योग्य आहे। जे काही आता आपण बघतो ते सगळ्या ठिकाणी हे असंच घडत आहे। फेक कॉल्स येतात सगळ्यांना, कस्टमरचा वेळ पडत नाही त्याच्यामध्ये। मी स्वतः आहे, कारण का कॉल्स हे मला पण येत असतात। ही चेन असते फार मोठी, ते नंबर ट्रेस करतात आणि कॉल करतात कस्टमर्सना। आणि त्याच्यामध्ये कसं आहे की माणूस जो असतो तो कामाच्या ओघामध्ये सगळ्या गोष्टी ते सांगून जातो त्याच्यामध्ये। आणि कधीही कुठलीही बँक, स्टेट बँकच नाही, कोणतीही राष्ट्रीयकृत बँक असू दे किंवा कुठलीही प्रायव्हेट बँक असू दे, ते कधीही कुठल्याही कस्टमरला कॉल करून कुठलीही गोष्ट CVV किंवा ATM हे कधीच मागत नसते। त्यामुळे जरी समजा ह्यापुढे कधी कोणालाही कॉल आला तर त्यांनी सांगायचं त्यांना सरळ, किंवा मी जे काय असेल ते बँकेमध्ये जाईन, तिथे संपर्क करीन अधिकाऱ्यांच्या बरोबर किंवा स्टाफ बरोबर, आणि जे काय असेल तर त्याच्यामध्ये KYC अपडेट असू दे किंवा काही असू दे तर ते करून घे। कृपया करून ह्याच्या पुढे कोणालाही कॉल आले, फेक कॉल्स आले तर त्याला प्लीज तुम्ही हे करू नका, बळी पडू नका त्याच्यामध्ये। कोणतीही तुमची गोपनीय माहिती काहीही असू दे, कुठलीही शेअर करायची नाही त्याच्यामध्ये, ठीक आहे? या ठिकाणी मायक्रो कम्प्युटरचे संचालक सचिन राव राणे, जे नेहमी सायबर क्राईम साठी गुन्हा कसा घडतो हे मुलांना लेक्चर देत असतात, त्यांना विनंती करतो की सचिन राव राणे की सायबर क्राईम याविषयी थोडस माहिती द्यावी। नमस्कार, आताच आपण एक पथनाट्य बघितलं आणि स्टेट बँक ऑफ इंडियाच्या साहेबांनी सुद्धा सायबर क्राईम संदर्भात थोडक्यात तुम्हाला माहिती सांगितली। आता याच्यामध्ये सायबर सुरक्षा, आपण आणि आपली फॅमिली, ओके, या संदर्भात सायबर क्राईम म्हणजे काय, तर इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा वापर करून चुकीच्या पद्धतीची ट्रान्झॅक्शन करणे किंवा चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी करणे याला सायबर क्राईम असं म्हणतात। आता याच्यामध्ये बँकेचा विषय आताच सरांनी सांगितला। बँकेमध्ये कसं आहे तर बँकेच्या व्यवहार करत असताना किंवा बँकेकडून इतर आपल्याला जे फोन येतात, अनावश्यक जे फोन येतात ते आपण टाळले पाहिजे। तसेच OTP कोणालाही शेअर करायचा नाही, OTP शेअर करता कामा नये। त्याच्यामध्ये आयडेंटिटी थेफ्ट हे एक कन्सेप्ट आहे। याच्यामध्ये आपला पासवर्ड चोरला जातो आणि पासवर्ड चोरल्यानंतर ट्रान्झॅक्शनसाठी शेवटला तुम्हाला OTP जो आहे तो OTP तुम्हाला शेअर करायचा असतो, पण ऍक्च्युली तो शेअर करायचा नाहीये, तो शेअर केल्यानंतरच प्रॉब्लेम होतो। आता ट्रान्झॅक्शनचा विचार केला तर आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, तर पासवर्ड हा जो विषय आहे, हा पासवर्ड कमीत कमी आपण 8 कॅरेक्टरचा ठेवतो, पण तो शक्यतो 10 किंवा त्यापेक्षा जास्त अक्षरांचा ठेवायचा, जेणेकरून त्याच्यामध्ये आपलं स्वतःचं नाव इन्क्लूड करू नये, ओके। तसेच गाडीचा नंबर, आपल्या 4 व्हीलरचा 2 व्हीलरचा नंबर त्याच्यामध्ये इन्क्लूड करू नये, तो नेहमी जास्तीत जास्त मोठा असावा। आणि बँकेची ट्रान्झॅक्शन करत असताना OTP प्लॅटफॉर्मवर आपला जो ईमेल आयडी आहे तो ईमेल आयडी बँकेसाठी हा जो सोशल मीडियामध्ये जो शेअर केलेला आहे फेसबुकला वगैरे, तर हा ईमेल आयडी बँकेसाठी असू नये। बँकेच्या अकाउंटला ईमेल आयडी थोडा म्हणजे नवीन पद्धतीचा हे करून तुम्ही तिथे द्यायचा आहे। तसेच डेबिट कार्डचा नंबर हा कुठेही कोणालाही शेअर करायचा नाहीये। याच्यामध्ये आणखी एक कन्सेप्ट सांगितली जाते, ती म्हणजे फिशिंग। तर याच्यामध्ये ओळख करून पासवर्ड मिळवला जातो। आपल्याला असं बँकेचाच कोणतरी व्यक्ती आहे असं भासवलं जातं, किंवा आपला एक मित्रपूर्ण व्यक्ती आहे असं भासवलं जातं आणि आपल्याला आपली फसवणूक केली जाते। आता याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक वगैरे जे आहेत ते आपल्या घरामध्ये फसवणूक होताना हे काय लगेच पासवर्ड OTP द्या असं विचारलं जात नाही। सुरुवातीला विश्वासात घेतलं जातं त्या व्यक्तीला, आणि विश्वासात घेऊनच नंतर त्याच्याकडून ते OTP वगैरे मागितला जातो। आता याच्यामध्ये काही वेळेला काय असतं
तर सिक्युरिटी क्वेश्चन्स असतात. म्हणजे तुमचं पेट नेम म्हणजे तुमचं टोपण नाव विचारलं जातं, त्याच्यानंतर तुमचं जन्मगाव. तर आपण हे आपल्याला माहित असतं, अशा पद्धतीचा फ्रॉड होऊ शकतो. पण जास्त वेळ बोलण्यामुळे किंवा बोलण्याच्या ओघामध्ये ह्या गोष्टी आपण काय करतो, इतरांना शेअर करून बसतो आणि नंतर आपल्याला कळतं की आपल्या अकाउंटवरून पैसे गेलेले आहेत. ओके. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट सांगते, नेम जनरेशन अटॅक. त्याच्यामध्ये तुमचं पेट नेम किंवा बर्थ प्लेस या गोष्टी विचारल्या जातात. आता मी तुम्हाला सांगितलं. हॅकिंग एक कन्सेप्ट सांगितली जाते. हॅकिंग मध्ये काय होतं, तर आपल्या उपकरण आहेत, मोबाईल किंवा कम्प्युटर, याचा अनधिकृतरित्या ताबा मिळवला जातो. त्याला हॅकिंग असं म्हटलं जातं. आता याच्यामध्ये ओटीपी वगैरे शेअर करणे, ओटीपी वगैरे कोणीच शेअर करू नये. सगळ्या गोष्टी ओटीपी शेअर केल्यामुळेच होतात. पासवर्ड पर्यंतचा विषय, आपण पासवर्ड आपला मोबाईल किंवा कम्प्युटर हॅक झाल्यामुळे ऑटो जनरेट होऊ शकतो, पण शेवटी ओटीपी वर गोष्ट असते. ओटीपी आपण शेअर करू नये. त्याच्यानंतर कोणतीही वेबसाईट हँडल करताना वेबसाईटमध्ये HTTPच्या पुढे S म्हणजे सेक्युअर आणि पुढे लॉकचं चिन्ह हे असल्याशिवाय त्या वेबसाईटला भेट देऊ नये. म्हणजे S किंवा HTTPS हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल प्लस त्याच्या पुढे S असेल तर ती वेबसाईट ही सुरक्षित मानली जाते आणि अशाच वेबसाईटवरून आपण व्यवहार करावा. धन्यवाद सचिन सर. अतिशय कमी शब्दात त्यांनी बऱ्यापैकी माहिती दिली. आणि ज्याला कोणाला ही माहिती हवी असेल सायबर क्राईमसाठी कम्प्युटर किंवा मोबाईल विषयीची, तर ज्याला कोणाला माहिती हवी असेल तर मोफत व्यवस्था या ठिकाणी मायक्रो कम्प्युटर मोफत व्यवस्था या ठिकाणी सचिन रावण यांच्याकडे मोफत त्या ठिकाणी माहिती दिली जाते. आता या ठिकाणी पुन्हा कृषी विद्यालयाचे मुलं एक छोटस स्किट सादर करतात. लगेच आज आम्ही कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी तुमच्या समोर हनी ट्रॅप म्हणजे थोडक्यात एक जाळं जे रचलं जातं ते कसं रचलं जातं आणि आपण त्याच्यामध्ये का फसू नये एक नाट्य सादर करत आहोत. गाण्या इंस्टाग्राम पाहत आहे. आयला हे कोण आहे? रिया शर्मा. तिची जर रिक्वेस्ट आली, पोरगी भारी दिसते, करूया बाबा ऍपचे. आज सापडलं बाबा. हाय हाय, तुझं नाव काय? कुठून आहेस तू? मी रिया, मी मुंबईतून बोलते. हो का? मी पुण्यामधून. माझं नाव गण्या. बरं, तुझा व्हॉट्सअप नंबर मिळेल का मला? पहिला व्हॉट्सअप नंबर मागते, पहिल्यांदा कोणतरी पोरगी समोरून मागते, द्यायला पाहिजे ना का? घे ना. ओके, तुला व्हिडिओ कॉल करते मी. हो कर ना, एवढं काय तर. हाय हाय, कशी आहेस तू? मी मस्त. तू? मी पण मस्त. तुझे डोळे तर खूपच सुंदर आहेत. हो का? हो खरंच? खरंच. पण फक्त डोळे सुंदर आहेत की तू पण सुंदर आहेस? तुला आणखी काय पाहायचंय? मला कसं कळणार की तू किती सुंदर आहेस ते? आमच्याला दाखवायचं. बघू तर. अरे बापरे, तू तर खरंच खूपच सुंदर आहेस की. हो का? हो. तुलाही मला पाहायचंय. हो का? हो. थांब तर मग. हा चल, कोणीतरी येते. चल अरे थांब थांब, एवढं काय लागलं? हाय. हाय. अरे हा काय मेसेज पाठवला रियाने? असला तरी व्हिडिओ आहे होते. अरे बापरे, हे काय? तिने तर आमच्या सर्व संभाषणाचा स्क्रीन रेकॉर्डिंगच केलेलं दिसते. थांब, रियाला फोन लावला. हॅलो.
हॅलो हां रिया, हे काय पाठवलं तू? मला काय सांगू नको. मला 25,000 रुपये पाहिजे. आता 25,000 रुपये मला सेंड कर तू. कोणत्याही परिस्थितीत सेंड कर. अरे पण तू असं का करतेस? मला काय सांगू नको. 25,000 नाही सेंड केले तर तुला व्हिडिओ व्हायरल ऑनलाईन. अगर रिया, मला समजून की माझी खूप बदनामी होईल. हो तू 25,000 नाही पाठवले तर मी हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करेन. अगर रिया ऐक तर. नाही काय ते. हॅलो, आता काय करू? मला काही करून रियाला पैसे पाठवावेच लागतील. मी जर तिला पैसे नाही पाठवले तर माझी समाजात खूप बदनामी होईल. काय करू मला काही कळत नाही. कुठून तरी ऍडजस्ट करून पाठवतोच. हॅलो रिया, मी पैसे पाठवले तुला, पण तू प्लीज माझा व्हिडिओ डिलीट कर हा, नाहीतर माझी खूप बदनामी होईल. हो हो चालेल चालेल. प्लीज खरंच कर बरं. हो करेन. थँक्यू. धन्यवाद. अगदी कमी वेळेत खूप मोठा असा मेसेज यांनी या कृषी विद्यालयाच्या मुलांनी दिलेला आहे. धन्यवाद. या ठिकाणी सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या वतीने हा सायबर क्राईम जनजागृतीचा कार्यक्रम संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याभर होत असताना आज या ठिकाणी होतोय. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आपण साजरी करतोय मोठ्या उत्साहात. त्यांनाही आपण या ठिकाणी या ठिकाणी सन्माननीय ज्यांच्या प्रेरणेतून ज्यांच्या संकल्पनेतून हा संपूर्ण जिल्हाभर कार्यक्रम संपन्न होतोय, ही जनजागृती होते, ते आपले लाडके पोलीस अधीक्षक सन्माननीय सौरभ कुमार अग्रवाल साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपलं मनोगत किंवा मार्गदर्शन या ठिकाणी करावं. अधिकारी आणि कर्मचारी, नगराध्यक्ष, माननीय नगराध्यक्ष, उपस्थित सर्व बांधव, माझे बहिणीचे सहकारी, सर्वप्रथम मी आज भारतरत्न बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांची जयंतीनिमित्त बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करतो. आजच्या या सायबर जनजागृती कार्यक्रमामध्ये आपण स्फूर्तपणे प्रतिसाद दिला तर मी सगळ्यांचा खूप आभार व्यक्त करतो. कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी त्यांनी खूप चांगला जोर भरतनाट्य स्किलद्वारे प्रदर्शन केला. त्यांनी खूप कमी वेळात चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला. आपण आपला नेहमी खूप रेग्युलरली बघतो की आपल्या मेलमध्ये, आपल्या व्हॉट्सअपमध्ये किंवा आपले मेसेजमध्ये बरेच प्रकारचे स्पॅम मेसेज किंवा कॉल आपण बघतो. त्यामध्ये तुम्हाला काही प्रलोभन देऊन किंवा काही भीती दाखवून फसवणूक करण्याचा प्रयत्न आपण बघतो. त्यामध्ये सायबर गुन्हे घडण्यामध्ये एक कारण असं पण आहे की बरेचसे लोक सायबरची तेवढ्या प्रमाणात जनजागृती नाही आहे याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात आणि काहीतरी भीती दाखवून तुमचा OTP ब्लॉक होईल की तुमचं अकाउंट ब्लॉक होईल अशा प्रकारची भीती दाखवून तुम्हाला सायबर गुन्हा आणि त्यांचा जो समोरचा माणूस आहे जो सायबर फ्रॉड करतो तो पण त्यामध्ये ट्रेंड आहे तो फ्रॉड करण्यामध्ये. तो असा बातचीतमध्ये असा आपल्याला गुंतवून ठेवतो की आपल्याला लक्षात पण येत नाही की आपली फसवणूक होते. नंतर काहीतरी घडून जातो, नंतर आपल्याला लक्षात येते की आता आपली फसवणूक झाली आहे. की सर्वप्रथम आपण जागरूक राहणे खूप आवश्यक आहे की आपली फसवणूक होऊ नये. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा अननोन लिंक किंवा कॉल अटेंड करताना, लिंक ओपन करताना, मेसेजला रिप्लाय करताना, व्हॉट्सअपवर बोलताना किंवा मेलमध्ये किंवा आपले जे सोशल मीडियावर जे लोक कॉन्टॅक्ट करतात ते अनोळखी माणूस आपल्याला संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो तर आपण खूप सावध राहायला पाहिजे. आणि जोपर्यंत आपली खात्री होत नाही की तो समोरचा माणूस विश्वसनीय आहे किंवा त्यांचं काहीतरी अल्टिरियर मोटिव्ह नाही आहे तोपर्यंत आपण त्या आपल्यासोबत फसवणूक होऊ शकते याचं आपण थोडं भान ठेवलं पाहिजे. दुसरं आहे की जेव्हा आपली काहीतरी फसवणूक झाली तर आपण त्यावर कुठेही न घाबरता कुठल्याही प्रकारचे इन्फॉर्मल उपाययोजना करतात. त्यामध्ये जे काही लिगल वेज आहेत पोलीस स्टेशनला संपर्क करून त्यामध्ये जे काही कायदेशीर दार आहे ते आपण केला पाहिजे. बरेच वेळा काय होतं की जसं आता जो सायकलिंग सर्किट होता बरेच लोक बदनामीच्या भीतीने किंवा इतर प्रकारच्या भीतीने जो काही पोलीस स्टेशनच्या पुढे पोलीस स्टेशन जात नाही जेणेकरून ते समोरचा जो सायबर फसवणूक करणारा माणूस आहे त्याचं पण मनोबल वाढून जाते. आपण प्रथम कर्तव्य आहे की आपण आपली फसवणूक होऊ नये त्यासाठी
आपले मी खूप आनंदी आहे की या ठिकाणी समाजाचे विविध घटकांनी यामध्ये सहभाग घेतला. पदाधिकारी पण आहेत, सायबर कॅफेचे पण मेंबर्स आहेत. सर्व लोकांचा हेतू तोच आहे की आपल्या समाजामध्ये कमीत कमी सायबरचे जे गुन्हे आहेत त्याचे प्रमाण कमीत कमी असलं पाहिजे. ज्या प्रमाणात आता मोबाईल आणि इंटरनेटचा वापर वाढतो किंवा इंटरनेटची स्पीड वाढते त्या प्रमाणाने आपली जागृती पण वाढली पाहिजे आणि आपली फसवणूक होऊ नये त्यासाठी सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आपण कुठलीही आपली फसवणूक झाली आपण पोलिसांवर विश्वास दाखवा आणि जे काही आपल्यासोबत घडले ते पोलिसांना रिपोर्ट करावा. तुम्हाला तात्काळ मदत केली जाईल. मी अगेन सर्व ते उपस्थित राहिले सर्वांना खूप खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.